आई वडिलांची सेवा ही ईश्वर सेवा आहे. त्यांच्याच मी सदैव चरणाशी बसलेला असतो आणि त्यांची जर सेवा केली ना तर मी जळी तळी काशी पाशाणी तिथेच प्रसन्न होईल. म्हणून राधे मला काय म्हणायचं आहे लक्ष दे. आदर करा आई वडिलांचा थोडा मोठ्यांचा अनादर करू नका ग वृद्धपणी त्यांचा. अनादर करू नका हो वृद्धपणी त्यांचा. अनादर करू नका हो वृद्धपणी त्यांचा. पुण्य त्याचे आहे तुम्हाला मानव जन्म मिळाला. अगर आगे कोणी मला आठवेळा जन्माला. अगर आगे कोणी मला आठवेळा जन्माला. मला शोधण्यात वेळ घालवू नको वाया. उच्च शिक्षणाने निर्मळ करा तुमची काया. उच्च शिक्षणाने निर्मळ करा तुमची काया. उच्च शिक्षणाने निर्मळ करा तुमची काया. अगं राधे अगं या मानवाने तर हद्दच केली आहे. मला शोधण्यासाठी हा मानव नको नको त्या पायी वारी करू मला भेटण्यासाठी येतो. पण राधे या पायी वारीमध्ये मी समाधानी नसतो. तर राधे शिक्षणाला महत्व द्या. त्याच ठिकाणी बसलेलो आहे आणि हे कलियुग आहे, स्पर्धेचं युग आहे. इथे मला शोधण्याऐवजी शिक्षणावरती भर दिला तर तुमची प्रगती होईल. म्हणून राधे मला काय म्हणायचं आहे लक्ष दे. मला शोधण्यात वेळ घालवू नको वाया. उच्च शिक्षणाने निर्मळ करा तुमची काया. उच्च शिक्षणाने निर्मळ करा तुमची काया. उच्च शिक्षणाने निर्मळ करा तुमची काया. शिक्षणात मी ग तुला दिसे क्षणो क्षणाला. अगर आगे कोणी मला आठवेळा जन्माला. अगर आगे कोणी मला आठवेळा जन्माला. मी बंदी शाळेला वाढलो येऊनी या गोकुळाला. कोणी मला आठवेळा जन्माला. अगर आगे कोणी मला आठवेळा जन्माला. अगर आगे कोणी मला आठवेळा जन्माला. अगर आगे
हॅलो अवघ्या वडाला मिनिटाच्या कालावधीनंतर लगेचच वगनाट्याला सुरुवात होणार आहे. त्यामुळे तोपर्यंत माईक कृपया माईकचं सेटिंग करून घ्यावं.